सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. राज्यात एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासूनच अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यांमध्ये शेतीचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. अशात पुन्हा एकदा राज्याला गारपिटीचा तडाखा बसण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचे काही दिवस हवामान खात्याकडून राज्याला ऑरेंज आणि येलो अलर्ट देण्यात आलाय. अशात उन्हाचा तडाखाही वाढेल असंही हवामान खात्याकडून सांगण्यात आलंय. हवामान विभागानं शुक्रवारी दिलेल्या माहितीनुसार पुढील 4 दिवस कोकणसह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं वातावरण असेल, तर राज्यातील काही भागांमध्ये मेघगर्जनेसह वादळी वाऱ्याचा पाऊस होईल असा इशारा देण्यात आलाय. काही राज्यांमध्ये गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे, तर त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतमालाची योग्य ती विल्हेवाट लावावी अशी सूचना देण्यात आल्या. गेल्या आठवड्यात राज्यभरामध्ये अनेक भागांमध्ये अवकाळी पाऊस झाला आणि गारपीट झाली. यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसलाय. विशेषतः मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अशात पुन्हा एकदा हवामान खात्यानं अवकाळी पावसाचा आणि गारपिटीचा इशारा दिलाय. यामुळे शेतकऱ्यांना अलर्ट राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात. कोकणातील रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये हवामान खात्याकडून मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.